एका लग्नाची दुसरी गोष्ट. सुख घाली माझ्या दारी पिंगा. घनश्याम, त्या दिवशी इतकं काय महत्वाचं काम होत कि तुम्हाला एकट्याला टाकून निघून गेलास? अरे हो हो, ते जरा एक पर्सनल नव्हतं रे काहीतरी. पर्सनल काम? हा, म्हणजे असतं ना प्रत्येकाचं एक असं, अशी काही कामं असतात ना जी सांगण्यासारखी नसतात ना. न सांगण्यासारखी काम? ते जाऊ दे रे, तू रागावलास ना, मला माहितीये तू रागावलास त्या दिवशी आपली पार्टी राहिली म्हणून. तू नाही नाही नाही, बघ हे बघ हे बघ, आपली पार्टी होणार, आपण आनंद लुटायचा, म्हणजे तू आनंद लुटायचा, मी तुला साथ देणार, पण पार्टी होणार, कन्फर्म, प्रॉमिस. आता गेला राग? गेला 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 गेला. मी का रागवेन तुझ्यावर? मला स्वतःच राग आलाय. बीच तुफान में हमने उनका साथ छोड़ दिया, हाथ छोड़ दिया. हा कशातला डायलॉग आहे? मी जो सिनेमा लिहितोय ना आता त्यातला. काय मानव, तू सिनेमा लिहितोस? क्या कॉंग्रॅट्स यार, क्या बाल, लय भारी राव. काय काय मला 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 गोष्ट सांग ना. काय काय ट्रॅजेडी आहे? एका निरागस मुलीची गोष्ट आहे, जिच्या आयुष्यात प्रेम आलं तेच खोट्या खोट्या वचनांच. खरं प्रेम तिच्या जवळ होत, ते तिला कधीच कळलं नाही. मस्त यार, सॉलिड आहे मानव, मस्त आहे, क्या बात आहे यार, टचिंग, मस्त. ए मला मला एक मला एक रोल देशील तुझ्या फिल्म मध्ये मानव? तुला आहे त्या सिनेमात रोल है ना? मला आहे, मला रोल आहे सिनेमात. क्या ए मानव, तू यार खरा मित्र आहेस यार. तू तू ओळखलंस माझ्यातल्या अभिनेत्याला? मी केव्हाच ओळखलंय तुझ्यातल्या ऍक्टरला. चल निघतो. ए बस ना, जेवून जा. अरे राधा डबा पाठवते घरनं स्वतः करून. राधा आणि डब्बा? राधाला तर स्वयंपाक येत नाही ना. पण मी सांगितलं ना तिला लग्नाच्या पहिल्या रात्री, मी ठणकावून सांगितलं तिला, म्हटलं ए डबा येत नाही वगैरे चालणार ना, जेवण जमलं पाहिजे, ही नाटक इकडे नाही करायची, यायला पाहिजे. घाबरली? आता स्वतः स्वतःच्या हाताने डबा करून पाठवते, बस जेवण जा. सॉरी घनश्याम, आज शनिवार असल्यामुळे गुरुजी घरात करता आली नाही, आणि आता मला जमतंय हे दाखवायचा मला कंटाळा आलाय. सो एक्स्ट्रीमली सॉरी. राधामौली, अ राधामौली, हा झाला का डबा? द्या. अरे वा, स्वयंपाक झाला झाला सगळं आवरून ठेवलं की तुम्ही? चला द्या तो डबा, मी पटकन घनामौलीला देऊन येतो तो डबा. हा डबा रस्त्यात पडला आणि घनश्यामला मिळालाच नाही तर किती बरं होईल. काही म्हणालात का आता? मी काय म्हणाले?
नाही मीच काहीतरी म्हणालो ना. हो का? नेमकं कोण म्हणाल? सॉरी हा माझा जरा गोंधळ झाला. ही दोन सफरचंद. अजून? अजून म्हणजे? म्हणजे एवढा डबा दिलाय ना, अजून सफरचंद कशाला असं म्हणत होते. हा नाही नाही हो, तुमच्या हातचं जेवण आवडतच घना माऊलीला, पण मग ते जेवण पचण्यासाठी उत्तम फलार नको का? मुखशुद्धीसाठी म्हणून द्या द्या. आणि एका लग्नाची दुसरी गोष्ट. सुख घाली माझ्या दारी पिंगा.